हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल। फर्स्ट पार्टमध्ये आपण बेलाचं पान कसं विणायचं ते पाहिलं होतं। सेकंड पार्टमध्ये आपण बॅडमिंटनपासून शिवलिंग कसं विणायचं ते पाहिलं होतं। या थर्ड पार्टमध्ये आपण साप म्हणजेच नागोबा, आणखी हे व्हाईट कलरचं फूल आणि परफेक्ट असं शिवलिंग कसं तयार करायचं हे या थर्ड पार्टमध्ये आपण पाहूयात। आपल्याला हा नाग विणून घ्यायचा आहे। तो कसा विणायचा तो मी डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये सांगणार आहे। सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला नक्की बघा। तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा। असेच नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर शेअर करणार आहोत। सो आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि सपोर्ट करा। शिवलिंगवरती नाग नसेल तर ते शिवलिंग अधुरं वाटतं। त्यामुळे आपण या शिवलिंगवरती आपण नाग कसा विणायचा तेही या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। त्याआधी आपण हे व्हाईट कलरचं फूल कसं विणायचं ते पाहणार आहोत। त्यासाठी मी सर्वप्रथम 5 चेन बनवून घेणार आहे। या 5 चेन झाल्यानंतर आपण त्या स्लिप स्टिचने अटॅच करायच्या आहेत व त्याच्यामध्ये आपल्याला 4 खांब विणून घ्यायचे आहेत अटॅच नंतर। त्यानंतर 2 चेन, पुन्हा 4 खांब आणि पुन्हा 2 चेन, अशा पद्धतीने आपल्याला हे विणून घ्यायचं आहे। म्हणजे 4 खांब 3 वेळेस आपल्याला 4 खांब विणायचे आहेत आणि 2 चेनचा हा मध्ये गॅप ठेवायचा आहे। आणि त्यानंतर आपल्याला आपण जसं गुलाबाच्या फुलाला विणतो तसं बॅक साईडनी हे 2 किंवा 3 चेनचं सर्कल विणून घ्यायचं आहे। असे आपल्याला 5 पाकळ्या विणायच्या आहेत, तर आपण असे 5 सर्कल विणून घेणार आहोत। पाच सर्कल विणून झाल्यानंतर पहिल्या सर्कलमध्ये आपल्याला अर्धा खांब विणायचा आहे आणि नंतर पुढे 3 खांब विणायचे आहेत। म्हणजे एका सर्कलमध्ये आपण एक अर्धा खांब आणि 3 डबल खांब असं विणून घेणार आहोत आणि शेवटी धागा कट करून घेणार आहोत। आपलं हे पांढरं फूल तयार होईल। यानंतर आपल्याला हे फूल असं अटॅच करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला नाग विणायचा आहे ते शिकायचं आहे। तुम्हाला हा जेवढा लांब हवा असेल तेवढं तुम्ही लांब विणू शकतात। मी इथे फक्त एक छोटासा नाग विणून दाखवणार आहे। जो पहिला विणलेला आहे आपण तो खूप मोठा आहे, त्यापेक्षा जरा छोटासा आपण विणूयात। त्यासाठी मी सर्वप्रथम एक मॅजिक सर्कल बनवून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती 4 खांब विणून घेतलेले आहे, डबल खांब, आणि त्या 4 डबल खांबावरती आपण पुन्हा 4 खांब विणून घेणार आहोत। हे असंच आपल्याला वाढवत जायचं आहे।
म्हणजे सुरुवातीचे जे 2 राऊंड आहेत त्याच्यामध्ये 4-4 खांब विणायचे. नंतरचे जे 2 आहेत आता हे आपण 6-6 खांब विणणार आहोत. पुढे 2 आणखी 2 मध्ये आपण 8-8 खांब विणणार आहोत. म्हणजेच पहिल्या राऊंडवरती 4 खांब, दुसऱ्या राऊंडवरती 4 खांब, तिसऱ्या राऊंडवरती 6, चौथ्या राऊंडवरती 6, पाचव्या राऊंडवरती 8, सहाव्या राऊंडवरती 8. अशीच आपल्याला 2-2-2-2 वाढवत जायचे आहे. फक्त 2 राऊंड विणायचे आहेत. आपण जर 4चे 2 राऊंड विणले तर आपल्याला 6चेही 2 राऊंड विणायचे आहेत. असंच आपल्याला हे वाढवत जायचं आहे. आणि शेवटी जिथे आपल्याला असं वाटतं की इथे नागाचा जो फणा असतो त्याचा आकार येत आहे, तिथे आपल्याला दोन्ही बाजू एकत्र घेऊन आपल्याला मग विणायचं आहे. इथे आपले दोन्ही बाजू आपण एकत्र घेऊन हे असे दोन्ही साइड एकत्र घेऊन असे खांब विणून घेणार आहोत. आता तुम्हाला इथे जेवढा आकार हवा असेल, मोठा हवा असेल तेवढं तुम्ही विणायचं आहे आणि नंतर खांब कमी कमी करत घ्यायचा आहे. म्हणजेच जो मधला भाग आहे ना, हा नागाचा त्याचा फणा आहे, त्याचा मधला भाग आहे, तो जेवढा मोठा ठेवायचा असेल तेवढा ठेवायचा आणि नंतर पुढे खांब कमी कमी करत न्यायचं, म्हणजे त्याच्या तोंडाचा आकार येईल. आता इथून पुढे आपल्याला एक एक खांब स्किप करत जायचं आहे किंवा 2-2 खांब स्किप करत जायचं आहे. बरोबर नागाच्या फण्याचा आकार तयार होतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट्स करत जा आणि चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करत जावा. असेच नवनवीन विणकाम विषयक व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर शेअर करणार आहोत. सो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. या पद्धतीने आपण हा जो नाग आहे तो विणून घेतलेला आहे. हा छोटासाच आहे. तुम्ही अशाच पद्धतीने तुम्हाला जेवढा मोठा हवा असेल तेवढा विणू शकता. आता हे आपल्याला याची शेपटी विणायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, 2 खांब विणायचे आहेत. त्या 2 खांबाच्या मध्ये हे असे 2 खांब विणत जायचं आहे. शेवटीपर्यंत आपल्याला हे असंच विणायचं आहे. म्हणजे जेवढी तुम्हाला लांबी हवी असेल तेवढं तुम्ही असंच विणायचं. 2 खांबाच्या मध्ये 2 खांब असे विणायचे आणि शेवटी चेन बनवायच्या आणि धागा कट करून घ्यायचा. एक परफेक्ट असा नाग आपला विणून तयार झालेला आहे. आता याला आपण शिवलिंगवरती अटॅच करून घेणार आहोत. म्हणजे तो
नीट बसेल. हे नीट बसत नाही. आपल्याला इथे तार अटॅच करायची आहे. जी छोटीवाली पांढरी तार येते ती नीट बसत नाही, कारण तीही जास्त लवचिक असते, त्यामुळे ती नीट बसत नाही. इथे मी बाइंडिंगची तार यूज केलेली आहे. हे अशा पद्धतीने छोटं सर्कल बनवायचं आणि हे वरती अटॅच करायचं आणि ही तार आहे ती असं याच्यामध्ये टाकून द्यायची आणि हा फण्याचा आकार घ्यायचा. हे छोटे विणले तर तुम्हाला त्याला तार अटॅच करायची गरज पडणार नाही. मी इथे जरा जास्त मोठं साप विणलेला आहे, नाग विणलेला आहे. हे असं बसवायचं आणि हा धागा अटॅच करून घ्यायचा. धागा अटॅच करून झाल्यानंतर हे असं आपल्याला जिथे नाग बसवायचा आहे तिथे नीट ठेवून द्यायचा. आणि आता आपल्याला ही जी तार आहे ती पुन्हा एका तारेने अटॅच करणार आहोत आपण. इथे ही व्हाईट कलरची तार आहे. ही असं खालच्या साईडला आपल्याला हे असं बसवून द्यायचं आहे. आणि हेही आता आपल्याला आपण हे दोन्ही तारा आहेत त्या लोकरने अटॅच करणार आहोत. गाठ मारून घेणार आहोत या दोन्ही तारेभोवती. हे अशा पद्धतीने हे दोन्ही तारा आहेत त्या आपण बांधून घ्यायच्या आणि आपल्याला याच्यावरती जो नागाचा फणा आहे तो इझिली बसवता येतो. ही तार आहे ती स्ट्रेट करून घ्यायची आणि जो फणा आहे तो आपण सुरुवातीला जसा अटॅच केला होता तसा अटॅच करायचा आणि हे नीट बसतं. आता पहा किती छान झालेलं आहे तयार. याला स्टोची वाटी ही अटॅच करायची. सुई आणि धाग्याने स्टोची वाटी शिवून घ्या. तरी मी दाखवते स्टोची वाटी कशी अटॅच करायची ते. शिवलिंगला या बाजूने विविधाचे पट्टे असतात, हे लक्षात ठेवायचं. खूप छान तयार झालेलं आहे आपलं शिवलिंग. त्यासाठी एक लाईक करायला विसरू नका आणि बेलाचा पान जर विणता येत नसेल तर त्याचा व्हिडिओही वरती आय बटनमध्ये शेअर केलेला आहे, तोही पहा. हे अशा पद्धतीने सुई आणि धाग्याने हे पूर्ण वाटी शिवून घ्यायची आणि आपलं शिवलिंग तयार होईल. शिवलिंग तयार झालेलं आहे. खूप छान दिसत आहे. हे तुम्हाला आवडलं असेल तर तुम्हीही नक्की ट्राय करून पहा. तुम्हालाही खूप आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईबही नक्की करा. भेटूयात पुढील अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. बाय, टेक केअर.